A big round of Priya? Yeah. फादर सेल्वराज यांचे तर तसेच हांव दिनवास दिता निसर्ग मुखेल यात्री फादर रिचेप हांचे तसेच आयज आपल्या बरो शर्मो सांगला फादर बीटी हांचे हांगा हाजीर आसलेले सिस्टरी म्हजो दिनवास तसेच सगळ्यांच्या वाडेकरांक म्हजो दिनवास सगळ्यांच्या सयांक आयज तुमच्या हाजीरपणा पासत तुमकां सगळ्यांक आमच्या कुटुंबातर्फे दिनवास आणि तुमचे सगळ्यांचे बेसांव आयज साखरा आमच्या कॅलिक्स आय मेलविना हांचेर मागता तुमकां सगळ्यांक देव बरो करूं म्हणून मागता. थँक्यू. आता आम्ही फादर्स आणि नवीन आणि कलेक्शन सांगता फोटो काढतो. ये देखो हमारा कैथलिक का मैरिज है. ये देखो मटन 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 फर्स्ट क्लास मटन है. ये देखो फर्स्ट क्लास मटन. ये देखो अभी मैं आप लोगों को सब दिखाऊंगा. ये देखो ये सब है. ये देखो पूरा भरा हुआ है सब खाना वाना पूरा. ये देखो पूरा लाइटिंग है. पैसा मिलता है हमको. तुमको क्या पैसा मिलता है? हाँ हमको पैसा देता है फेसबुक. तुम कितने भी कुछ भी बोलो क्या हमको पैसा मिलता है. ये हमारा अंकल है. हाँ हमको एक दिन मटन देगा 1 किलो. हाँ बस हमारा अंकल है. ये हमको भी एक दिन मटन देगा दारू देगा. हाँ
सुपारी वजली कोबीस कसा आहे खायला बघूया. पिठातला आहे अजून शिजायला शिजाय पाहिजे अजून. हे जरा हे टाक. My dear friends, I consumed the marriage food just now, and these are all the people are having the food. See, this all are having the food. World's number one marriage. World's number one. And this is managing committee. This member is managing committee of this marriage, and from my department. Butchered, very danger man, and machi, and fish catching for world's number one, and I also catch the fish. तुम्ही कोण? ते आमचा महादेव कागलचा ती मुलगी आपल्या डिपार्टमेंट आहे. आहे की बाय कुठं? साहेबाच्या दारा वाजता अरे जेवलास का नाही? नाही जेवायला काय रे बाप? हा वाढायनीच मला तू मी कसं वाटलं? तुमच्या गावात आलं आणि वाढणार मी कसं वाटू? मग मला भूक लागते. मला 6 वाजता भूक लागते. तुम्हाला जेवण तुझ्या घरात देणार जेवण? घरात जेवायचं घरात येतं मॅरेज नाही. मला मी बीपी शुगरचे गोळे पाहिजे. मला जेवण लागतं. तू देणार काय? शुगर झाला पेशंट आहे पेशंट जेवणाचं पेशंट. किती रेकॉर्डिंग पैसे मिळतात. 3,500 4,000 रुपये मिळतात महिन्याला. लाडका भाऊ फेसबुक. ओके एक नंबर खा जेवण का नाही. नाथखोळा जेवण कुठला आहे तुम्ही? कुकडी कुठला? नंबर घेतो आम्हाला. कोण वाढणारे असतात की ते काय गावची माणसं वाढणारे वाढतात सगळी जण. किती वाढतात? फक्त तुम्ही काय करायची? तुम्ही क्वार्टर घ्यायचे. 90 देगो देतो 90 हाव माझे मी 90 घेतले. माझे मी पिलो तिच्या तर भरतो ना आणि घेऊन असतो घरात घेऊन असतो ना घेऊन घरात. हा हुशार खूप असतो त्या का माहित हा. घ्यायची जिकडे वाटतो की Check testing, check. Mic testing, check 1, 2. Check testing, 1, 2. Mic testing, check 1, 2. Let's check 1. Sound testing, check 1, 2.
Check testing 1 2. Check testing 1 2. Check testing 1 2. Mic test check 1 2. Check testing 1. Mic testing check 1 2. This is sound check 1. Sound testing check. Check. Check testing 1 2. Check testing 1 2. Check testing 1 2. Ladies and gentlemen, check 2. Check. Check testing 1 2. Check testing 1 2. Check testing 1 2. Mic testing check 1 2. Yeah, we can have some nice pictures. Please don't pull the centerpiece now, Leah. Stephen, be careful. Okay, are you all set? जरा साइडिंग राहू ओके You all can make a semicircle, okay? We are putting pyros to let them go. Yeah, we are putting pyros. So all are coming close now. It will be very. Okay. थोड़े मागच्या बाजूला जाऊ. Shift on the back, please. चार pyro. Oh, bas. काम रे जरा माझ्या. Very good.